हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। गणेश चतुर्थी आता अगदी जवळच आलेली आहे आणि आपल्या लाडक्या बाप्पासाठी प्रत्येकजण आता वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवणार आहे। तर त्यातलाच एक मोदकाचा प्रकार अगदी सोपा आणि पौष्टिक असा आहे आणि तो म्हणजे गव्हाच्या पिठाचे मोदक। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच रेसिपी शेअर केलेली आहे। अगदी घरगुती साहित्यामध्ये हे मोदक होतात आणि खव्याच्या मोदकाप्रमाणेच हे लागतात आणि दिसतातही आणि अगदी सुरेख असे हे मोदक तयार होतात। तर रेसिपी मी तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये समजावून सांगितलेली आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आणि जर तुम्ही माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा। सबस्क्रिप्शन एकदम मोफत आहे। चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया। इथं मी गॅसवर कढई ठेवले आणि याच्यामध्ये मी हे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला हे पीठ आता छान असं भाजून घ्यायचं आहे। 1-5 मिनिटं हे हलकं परतवून घ्यायचं आहे, खूप जास्त करपवायचं नाही आहे। एक हलकं हे असं भाजून घ्यायचं आहे 5 मिनिटासाठी। गॅसची फ्लेम स्लो ठेवून मी हे छान असं परतवून घेतलेलं आहे, जेणेकरून पुढे मोदक खाताना पीठ कच्चं लागणार नाही आहे। तर आता हे पीठ आहे ते मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे। याच्यामध्ये मी ही 10 रुपयाचं जे मिल्क पावडर मिळतं तर ती पूर्ण मिल्क पावडर मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि अर्धा कप किसलेला गूळ घातलेला आहे। मिल्क पावडरमुळे या मोदकांची चव आहे ती खूप छान येईल। आणि जर तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ घेतलं असेल तर अर्धा कप किसलेला गूळ घ्यायचा। आता हे मिश्रण थोडं मी गार करून घेतलं आहे आणि नंतर मी हे सगळं मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे। एकदम गरम गरम मिश्रण मिक्सरमध्ये नाही घ्यायचं आणि मिक्सरमधून हे छान असं फिरवून घेतलेलं आहे। आता पीठ आणि गूळ हे छान असं एकत्र झालेलं आहे, कुठेही गुळाचा खडा राहिलेला नाही आहे। आता कढई मी पुन्हा गरम केली आहे आणि याच्यामध्ये मी हे अर्धा कप तूप घेतलेलं आहे। इथं मी गाईचं तूप घेतलेलं आहे, तुम्ही पण शक्यतो गाईचंच तूप घ्या, कारण याने या मोदकांची टेस्ट आहे ती खूप छान येते। तर मिक्सरमध्ये फिरवलेलं पीठ सगळं मी आता ह्या तुपामध्ये घातलेलं आहे आणि तुपामध्ये मी आता हे पीठ छान असं परतवून घेणार आहे। गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आणि ह्या तुपामध्ये हे पीठ आहे ते हलकं परतवून घ्यायचं। हे बघा, छान असं मी पीठ आहे ते तुपामध्ये परतवून घेतलेलं आहे। आता याच्यामध्ये मी 2 चमचे ही जी साय आहे ती घातलेली आहे। त्या घरगुती दुधाची जी साय येते तर तीच साय मी इथं वापरलेली आहे। साईमुळे ह्या मोदकांची चव आहे ती खूप छान येते। याच्यामध्ये थोडी मी वेलची पूड घातलेली आहे आणि हे सगळं जे मिश्रण आहे ते छान असं मी एकत्र करून घेतलेलं आहे। गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि सगळं हे छान असं एकत्र करून घ्यायचं। आता मी हे मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे। हे बघा, हे मिश्रण जे सगळं आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थोडं गार करून घ्यायचं। हे जे मिश्रण आहे ते मी हाताने सगळं एकत्र करून घेतलं। आता हे मिश्रण जे आहे ते हलकं गार झालेलं आहे आणि आता ते मी मिक्सरमध्ये पुन्हा काढून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं मिश्रण मी मिक्सरमधून फिरवून घेणार आहे, जेणेकरून हे मिश्रण खूप छान असं एकत्र येईल। हे बघा, मस्त असं एकदम छान असं एकदम मिश्रण एकत्र झालेलं आहे। मिक्सरमध्ये फिरवताना मी पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे। थोडं कोरडं वाटलं मला हे मिश्रण, म्हणून मी याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि छान असं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि पुन्हा मी हाताने हे छान असं चोळून एकत्र करून घेतलं। त्याच्यामुळे हे बघा, एकदम सॉफ्ट असं आपलं मिश्रण तयार होईल। तुम्हाला पण जर हे थोडं कोरडं वाटलं तर थोडं तुम्ही तूप घालून हे मिश्रण एकत्र करून तुम्ही घेऊ शकता। आता इथं मी हा मोदकाचा साचा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये काही मी पिस्त्याचे काप घातलेले आहे आणि याच्यामध्ये हे मिश्रण मी आता भरलेलं आहे। चांगलं दाबून साच्यामध्ये हे मिश्रण भरायचं, म्हणजे मोदकाचा आकार खूप छान येतो। साईडने तुम्ही हे पिस्त्याचे काप लावू शकता। तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स इथं तुम्ही डेकोरेशनसाठी वापरू शकता। आणि बघा, ह्या साच्यामध्ये मी चांगलं दाबून असं हे सगळं मिश्रण भरलेलं आहे।
आणि नंतर अलगद मी हा साचा उघडलेला आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान असा हा मोदक तयार झालेला आहे. अगदी खव्याच्या मोदकासारखाच हा मोदक दिसतो आणि चवीला पण तसाच लागतो. एकदम गूळ आणि गहू वापरल्यामुळे एकदम पौष्टिक असा हा मोदक आहे. तर हे बघा सगळे मोदक मी करून घेतलेले आहेत. अगदी 1 कप गव्हाच्या पिठामध्ये हे अर्धा किलोपेक्षा जास्त असे मोदक तयार होतात. खूप सुरेख असे हे मोदक तयार होतात. बघा एकदम छान असा हा मोदक दिसतोय. हे बघा एकदम सॉफ्ट आणि खूप छान असा मोदक तयार होतो. चवीला पण एकदम सुंदर. तर यंदाच्या गणपतीला तुम्ही पण हा मोदक नक्की ट्राय करा. तुमच्या पाहुण्यांना पण हे मोदक खूप आवडतील. एकदम साधीसोपी अशी आणि झटपट होणारे असे हे मोदक आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. थँक्यू.